सकाळी लवकरच उठून ऑफिशियल कामानिमित्त नेरूळ येथून ट्रेन पकडून धर्मवीरांच्या ठाणे शहरात गेलो आणि संध्याकाळी घरी आल्यावर खोडीची लेक अशी माझ्या छातीला कान लावून आवाज ऐकत होती. बबू, कसा आवाज आला? डुलुक डुलुक अजून डुलुक डुलुक. ओ, उद्या आपल्याला काय काय किराणा भरायचा आहे बघा. साखर घ्यायचे, तांदूळ, शेंगदाणे, मूग डाळ, तूर डाळ, चहापत्ती, पोहे. पप्पा मला चॉकलेट. बरं ठीक आहे, तुला चॉकलेट घेऊ. साबण घ्यायचं आहे, भांड्याचं साबण, देवाचं तेल, आपलं खायचं तेल, मीठ, खोबरेल तेल. पप्पा मला लॉलीपॉप. बरं ठीक आहे, तुझं लॉलीपॉप पण घेऊ. रवा, काजू, बदाम, मनुके, खजूर, पिस्ता, मखाना, पनीर, साबण. अर्धी लिस्टच झाली आत्ताशी, तोपर्यंतच झोपले.